बागुल बुवा। ही गोष्ट माझ्या एका मैत्रिणीसोबत घडली होती। ती तिच्या फॅमिली सोबत एका जुन्या इमारतीत राहत होती। तिचं संपूर्ण बालपण हे तिथे त्याच इमारतीत गेलं होतं। ही गोष्ट तिच्यासोबत जेव्हा घडली तेव्हा ती कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला होती। तिचा कॉलेजमध्ये एक बॉयफ्रेंड होता। तिला त्याच्यासोबत वेळ घालवायला, गप्पा गोष्टी करायला खूप आवडायचं। ती बऱ्याचदा कॉलेजला सुट्टी मारून त्याच्यासोबत कॉलेजच्या कट्ट्यावर किंवा कॅन्टीनमध्ये बसून तासनतास गप्पा मारत असे। पण तिच्या या प्रेम प्रकरणाबद्दल तिच्या घरच्यांना काहीच माहीत नव्हतं। याच दरम्यान काही दिवसांसाठी तिच्या घरचे हे बाहेरगावी गेले होते। रात्रीचे 8:30 झाले होते। घरात एकटी बसून तिचा काही वेळ जात नव्हता, म्हणून तिने तिच्या मित्राला फोन केला। त्यांनी प्रत्यक्ष भेटायचं ठरवलं। ती त्याला थेट तिच्या घरी बोलावू शकत नव्हती। बाहेर कुठे भेटलो आणि कोणी पाहिलं म्हणून ती बाहेरही मोकळ्या ठिकाणी त्याला भेटू शकत नव्हती। तिच्या मित्राने तिला फोनवरूनच एक अशी जागा सांगितली की तिथे रात्रीचं सहसा कोणीच फिरकत नव्हतं। ती जागा माझ्या मैत्रिणीच्या घरापासून 1-1.5 किलोमीटर अंतरावर होती आणि ते एक पूर्वीचं स्मशान होतं, जे पूर्णपणे बंद करण्यात आलं होतं। ठरल्याप्रमाणे माझी मैत्रीण तिच्या मित्राला भेटायला एका जुन्या स्मशानाजवळ जाऊन पोहोचली। ती पोहोचली तेव्हा तिथे तिचा मित्र पोहोचला नव्हता। माझ्या मैत्रिणीने चेहऱ्यावरून ओढणी घेतली होती आणि ती मोबाईलमध्ये मित्राचा मेसेज चेक करत होती। ती एका लाईटीच्या खांबाखाली थांबली होती। त्या रस्त्याने अधूनमधून एखादी बाईक, एखादी रिक्षा जात होती। ते स्मशान रस्त्यालाच लागून असल्याने तशी काही तिला त्यावेळी भीतीही वाटली नाही। तिने सहज त्या स्मशानाच्या भिंतीवरून नजर फिरवली। त्या स्मशानाला नावापुरता एक लोखंडी गेट होता, तोही गंजलेला, एका बाजूने पूर्ण वाकलेला। तो नावासाठी याकरता होता कारण स्मशानाची भिंत कित्येक ठिकाणाहून आधीच पूर्णपणे तुटून गेली होती। मुख्य रस्त्यावरून एक कच्ची पायवाट ही त्या स्मशानाबाहेरून गेली होती। त्या कच्च्या रस्त्यावर असलेल्या लाईटचा प्रकाश हा तिथली भिंत तुटली असल्याने आज स्मशानात पडत होता। माझी मैत्रीण आज स्मशानात पाहत असताना अचानक एक आकृती वाऱ्याच्या वेगात तिला अंधारात जाताना दिसली। तिला काही क्षण तर काहीच समजेनासं झालं। ती पायांच्या टाचा वर करून काहीसं झुकून आत कोणी दिसतंय का ते पाहू लागली। तितक्यातच तिच्या खांद्यावर कोणाचा तरी हात पडला। अचानक झालेल्या या स्पर्शाने भीतीने तिने अक्षरशः अंगच काढलं। तिने पाठी वळून पाहिलं। वेड्या, घाबरले ना मी? पाठी तिचा मित्र उभा होता। तिथे आत काय पाहते आहेस? नाही माहीत, मला तिथे कोणीतरी जाताना दिसलं। जाऊ दे, असेल कोणीतरी दारुडा। चल, आपण तिथे जाऊन उभे राहू। तिच्या मित्राने काटकुनात गेलेल्या त्या पायवाटेवर असलेल्या लाईटच्या खांबाकडे बोट दाखवलं। तिथे जायला त्यांना एकतर तुटलेल्या स्मशानाच्या भिंतीतून आतून जावं लागणार होतं, नाहीतर रस्ता ज्या प्रकारे काटकोनात जात होता तसं स्मशानाच्या भिंती पलीकडून। पण त्यांनी आतूनच जायचं ठरवलं। तसं त्यांनी तुटलेल्या भिंतीतून आत स्मशानात प्रवेश केला। स्मशान शांतता कशाला म्हणतात ते त्या अंधाऱ्या मैदान सदृश्य भागात ते अनुभवत होते। तिचा मित्र काही सेकंद तिथेच थांबून त्या अंधारात पाहत राहिला। अंधारातून एक थंड वाऱ्याची झुळूक त्यांच्या अंगावर आली आणि त्यांच्या शरीरावर भीतीने काटाच आला। अरे चल ना इथून, इथे असा का थांबलायस? तिने तिच्या मित्राचा हात पकडत म्हटलं। तसा तोही भानावर आला। त्या गडद अंधारात त्यांच्या डोळ्यांना उगाचच चित्रविचित्र आकार दिसत होते। ते आकार खरंच मानवी होते की झाडाझुडपांचे याचा मात्र त्यांना अंदाज येत नव्हता। ते लगबगीने स्मशानातून दुसऱ्या बाजूने बाहेर पडले। ते आता स्मशानाबाहेरच्या पायवाटेवर लाईटच्या खांबाच्या खाली उभे होते। ते तिथे बराच वेळ गप्पा मारत राहिले। तो भाग आडोशाला असल्या कारणाने मुख्य रस्त्यावरून ये जा करणाऱ्या गाड्या यांना स्पष्ट दिसत होत्या, पण त्या गाड्यांमधील लोकांना हे मात्र नीटसे दिसत नव्हते। त्यामुळे कोणी पाहिलं आणि खरी सांगेल यांचं त्यांना काहीच टेन्शन नव्हतं। रात्री 11 वाजेपर्यंत ते तिथे तसेच गप्पा मारत राहिले। गप्पांच्या ओघात त्यांना वेळेचं भानच राहिलं नाही। तेव्हा अचानक त्यांना एका लहान मुलीच्या बोलण्याचा आवाज आला। तशी त्या दोघांचीही नजर स्मशानाकडे वळली।
आवाज त्याच भागातून येत असल्यासारखा त्यांना वाटला, पण तो कदाचित स्मशानातून नाही तर स्मशानाच्या त्या बाजूच्या भिंतीच्या पलीकडून आला असावा ही देखील शंका नाकारता येणारी नव्हती. म्हणून त्यांनी पुन्हा या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. तोच तिच्या मित्राला यावेळी जरा स्पष्टच एका बाईची आकृती स्मशानात अंधारात जाताना दिसली. तिला पाहून त्याची तर बोलतीच बंद झाली. तो तोंड आ करून त्या अंधारात पाहू लागला. काय रे, काय झालं? काही नाही, चल, बराच उशीर झाला आहे, आपल्याला घरी जायला हवं, असं म्हणत त्याने मुख्य रस्त्यापर्यंत तिला सोबत दिली आणि मग ते आपापल्या मार्गी निघून गेले. माझी मैत्रीणही साधारण 11:30 वाजता तिच्या घरी आली. घरी येतच तिने घराचं दारातून नीट लावून घेतलं. ती आज फार खुश होती. ती हात तोंड धुवायला वॉशरूम मध्ये निघून गेली. बाहेर येऊन पाहते तर काय, तिच्या संपूर्ण घरात चिखलाच्या पावलांचे ठसे उमटले होते. ती त्या पावलांच्या ठशांकडे पाहतच राहिली. ती तर बाहेरून सरळ वॉशरूम मध्ये गेली होती. मग हे ठसे, तेवढ्यातच तिच्या दारावर जोरजोरात थाप पडली. रात्रीचे 12 वाजत आले होते. इतक्या रात्री कोण आलं असेल म्हणून तिने दारावर असलेल्या हौलातून बाहेर पाहिलं. बाहेर पॅसेजची लाईट मिणमिणत होती, पण दार वाजवणारं कोणीच दिसत नव्हतं. माझी मैत्रीण ही घरी एकटी होती म्हणून कोणीतरी इमारतीमधीलच नक्की मस्ती करत असणार असं समजून ती दारावरच्या हौलावर बराच वेळ तसाच तिचा डोळा धरून राहिली. तोच दारावर पुन्हा एकदा थाप पडली. माझी मैत्रीण घाबरून दारापासून 2 पावलं लांब झाली. ती एकदम सुन्न पडली. आश्चर्य होतं, दाराबाहेर तर कोणीच नव्हतं, तरी ते दार कसं वाजवलं गेलं? तोच दारावर पुन्हा एकदा आवाज आला, पण यावेळी त्यासोबत एका लहान मुलीचाही आवाज आला. आई, चल ना, परत आपल्या घरी जाऊया. आता मात्र माझ्या मैत्रिणीची दारातून बाहेर पाहण्याची हिंमतच होईना, पण ती मनातल्या मनात फार घाबरली होती. ती एका भिंतीच्या आधारे उभी राहिली. तिची नजर सहज घरातील फरशीकडे वळली. तिला भीतीचा एक जबर धक्का बसला. घरभर फिरलेले त्या पावलांचे ठसे आता अचानक कुठे गायब झाले होते. ती तशीच काही काळ भिंतीला चिकटून उभी राहिली. तिला आता ना दारावरची थाप ऐकू आली, ना कोणत्या लहान मुलीचा आवाज. असं तर नाही ना माझ्या मैत्रिणी पाठून स्मशानातून कोणीतरी तिच्या घरी आलं होतं आणि कोणीतरी इथे येऊन तिला बोलावून परत स्मशानात घेऊन गेलं? माझी मैत्रीण सांगते, तिला आलेला हा अनुभव इतका भयानक होता की ती पुढील महिनाभर नीट झोपूही शकली नाही. आज या घटनेला अनेक वर्ष झाली. तिचं त्याच मुलासोबत पुढे लग्नही झालं, पण त्यांनी परत कधी त्या स्मशानात त्यांचं पाऊल ठेवायचं धाडस केलं नाही. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.